माझ्या घरातले सगळे लोक तुझ्याशी खोटं बोलतायत ग. म्हणजे काही दिवसांपूर्वी तुझा खूप मोठा ऍक्सिडेंट झाला होता. जानूचा पाय. जयंतचा सत्य येणार दळवी कुटुंबासमोर. जान्हवी घेणार जगाचा निरोप. लक्ष्मी निवास ही मालिका सध्या एका उत्कंठवर्धक वळणावर सुरू आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये जान्हवी आपला भूतकाळ विसरून नव्याने वर्तमान काळ जगायला शिकत होती. मात्र यामध्येच जयंतचं सावट तिच्यावर वाढतच होतं. एवढंच नव्हे तर तो पुन्हा जान्हवीच्या आयुष्यामध्ये आपला हक्क गाजवण्याचा प्रयत्न करत होता. आणि आता मुख्य म्हणजे आजी देखील आपल्या आजारपणातून बरी झाली आहे आणि तिने कुटुंबासमोर जयंतचा खरा चेहरा काय आहे हे सांगितलं आहे. एवढंच नव्हे तर विश्वाने देखील जान्हवीने जयंतमुळे स्वतःचा घात करण्याचा प्रयत्न केला होता हे सत्य देखील दळवी कुटुंबाला सांगितलं आहे. तर आता जयंतचा खरा चेहरा कुटुंबासमोर आल्यानंतर श्रीनिवास आणि लक्ष्मी आपल्या मुलीसाठी नक्की कोणता निर्णय घेणार हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की पहा.